नमस्कार मित्रांनो, गरुडझेप कोचिंग क्लासमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुरू करणार आहोत सिमिलॅरिटी या टॉपिकमधील काही सॉल्ड एक्झाम्पल. ठीक आहे, तर तुमच्या पुस्तकात पेज नंबर तीनवरती सॉल्ड एक्झाम्पलमध्ये एक्झाम्पल नंबर 1 दिले. त्यामध्ये काय दिले बघा, एक तुम्हाला डायग्राम दिली आणि डायग्राम शेजारी त्याची माहिती दिलेली. काय दिले बघा, सेगमेंट ए ई परपेंडिक्युलर टू सेगमेंट बी सी. बघा, सेगमेंट ए ई हा सेगमेंट बी सी वरती कसा आहे, परपेंडिक्युलर आहे. आणि सेगमेंट डी एफ परपेंडिक्युलर टू लाईन बी सी. आणि सेगमेंट डी एफ हा पण ह्या लाईन बी सी वरती कसा आहे, परपेंडिक्युलर आहे. पुढे काय दिले अजून, ए ई इज इक्वल टू 4, म्हणजे ए ई ची लांबी मला किती दिली, 4 दिली. डी एफ, डी एफ ची माप मला किती दिलंय, 6 दिलंय. अजून काय दिलंय, देन फाइंड एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल डी बी सी. आपलं काय काढायचं आहे, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल डी बी सी. ठीक आहे, तर बघा, जर ट्रायंगल ए बी सीचा एरिया काढायचा असेल तर फॉर्म्युला काय असतो, 1/2 इंटू हाईट इंटू बेस. आणि ट्रायंगल ए बी सीचा जरी एरिया काढायचा असेल तरी फॉर्म्युला काय असतो, 1/2 इंटू हाईट इंटू बेस. 1/2 1/2 कॅन्सल करून टाका. ठीक आहे, आता ट्रायंगल ए बी सीमध्ये बघा, ट्रायंगल ए बी सीमध्ये हाईट कोण असणार, ए ई. हाईट कोण असणार, ए ई. आणि बेस कोण असणार, ए बी सी आहे म्हणल्यावर बी पासून सी पर्यंत काय असणार, बेस. ठीक आहे, आणि बघा पुढं, ट्रायंगल डी बी सी, डी बी सीमध्ये हाईट कोण असणार, हाईट कोण घ्यायची, डी एफ. हाईट कोण घ्यायची, डी एफ. आणि बेस कोण असणार, पूर्ण बी सी. बघा, बी सीला बी सी काय होईल, कॅन्सल. आता ए ईचं माप किती आहे माझं, 4. आणि डी एफचं माप किती आहे माझं, 6. दोघाला पण 2 ने भाग जातोय, 2 × 2 = 4, 2 × 3 = 6, 2/3. हे माझं काय असेल, उत्तर. एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल डी बी सी. समजतंय का, तुम्ही ह्याला रिझल्ट पण लिहू शकता. इथं काय येईल तुमचं, काय येईल, बेसेस आर इक्वल, बेसेस आर इक्वल, हेन्स एरिया इज प्रोपोर्शनल, एरिया इज प्रोपोर्शनल टू द हाईट्स. ठीक आहे, ज्या मुलांना डायरेक्ट करायचं आहे ते डायरेक्टली, ठीक आहे, डायरेक्टली हे करायला नाही शकतात. काय म्हणतोय मी, ज्या मुलांना डायरेक्टली एक्झाम्पल सोडवायचं आहे ते त्यांना जर कळत असेल की ह्या दोन्ही ट्रायंगलमध्ये माझा बेस समान आहे तर ते डायरेक्टली काय लिहू शकतात, 4/6 करून 2/3 उत्तर काढतील. आणि कारण काय लिहितील, बेसेस आर इक्वल देअरफोर एरिया इज प्रोपोर्शनल टू द हाईट्स. आणि जे मुलं ॲव्हरेज आहेत त्यांनी असं स्टेप बाय स्टेप केलं तरी पण मार्क दिली जातात. लिहून घ्या, आपण प्रत्येक प्रॉब्लेम हा स्टेप बाय स्टेप सोडवणार. बाकीच्याने लिहून घेऊ स्तोर, मी पुढच्या प्रश्नाची आकृती काढतोय. चला बघा पुढचा क्वेश्चन, बघा पुढचा क्वेश्चन काय दिले बघा, क्वेश्चन नंबर 2.
काय दिले बघा, इन ट्रायंगल एबीसी, ट्रायंगल एबीसी मध्ये पॉइंट डी ऑन साइड बीसी, बघा पॉइंट डी ऑन साइड बीसी सच दॅट डीसी इज इक्वल टू 6, म्हणजे डी पासून ते सी पर्यंत किती अंतर आहे 6, अँड बी सी इज इक्वल टू 15, टोटल बी सी किती बघा, बी पासून सी पर्यंत, बी पासून सी पर्यंत टोटल अंतर किती आहे 15 आहे. अजून काय दिले, फाइंड देअरफोर फाइंड एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी इज टू एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी. आपला काय काढायचं आहे, एरिया आपला काढायचं आहे काय, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी इज टू एरिया ऑफ ट्रायंगल, तेच काढायचं ना, ए बी डी अपॉन ट्रायंगल ए बी सी, ह्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, तर बघा सर्वात प्रथम बघा टोटल बी सी, बघा मी काय म्हणतोय, सेगमेंट बी सी इज इक्वल टू बी डी प्लस डी सी. ह्या सेगमेंट बी सी ला मी काय लिहू शकतो, बी डी प्लस डी सी इज इक्वल टू काय असणार, बी सी. टोटल बी सी किती आहे माझा 15, बी डी माहीत नाही, बी डी ला बी डी ॲज इट इज, डी सी किती आहे 6. ठीक आहे, 15 ॲज इट इज, 6 प्लसमध्ये इकडं आल्यानंतर मायनस, 15 मायनस 6 किती आले 9, मग देअरफोर माझा बी डी किती असेल 9 असेल. सर आधी बी डी का काढला, आपला बी डीचा माप उपयोगी येणार आहे. ठीक आहे, तर चला आता आपण आपलं हे उत्तर काढूया. लिहा इथं काय होईल, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी. आता ट्रायंगलचा एरिया काढायचा असेल, सूत्र काय असतं, 1/2 इंटू हाईट इंटू बेस अपॉन 1/2 इंटू हाईट इंटू बेस. 1/2 ला 1/2 कॅन्सल. ट्रायंगल ए बी डी मध्ये, ट्रायंगल ए बी डी मध्ये हाईट कोण आहे माझी ए पी, हाईट कोण आहे माझी ए पी, आणि बेस कोण आहे बी डी. ठीक आहे, तसेच ट्रायंगल ए बी सी मध्ये हाईट कोण असणार ए पीच, हाईट कोण असणार ए पीच, आणि बेस कोण असणार ए बी सी पर्यंत, बरोबर ना, ए बी सी पर्यंत हा काय असणार बेस. ए पी ला ए पी काय होईल कॅन्सल. आता बघा बी डी चं माप आपण काढून ठेवलंय, बी डीचं माप किती आहे 9, आणि बी सी कुठे, बी सी टोटल बी सी किती आहे 15. ह्या दोघाला आपण 3 भाग जातोय, 3 3 9, 3 5 15, 3/5. म्हणजेच एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी इज इक्वल टू किती येणार 3/5. आणि त्याचं कारण काय येईल बघा, हां त्याचं बघा रिझन काय येईल, इथं बघा कोण आहे, ए पी काय होती हाईट होती, इथं ए पी म्हणजे काय होतं हाईट होती, तुमचं कारण काय येणार, हाईट्स आर इक्वल हेन्स, हेन्स एरिया इज प्रोपोर्शनल टू द बेसिस. ज्यांना डायरेक्ट करायचं त्यांनी डायरेक्ट करा, ज्यांना स्टेप बाय त्यांनी स्टेप बाय स्टेप जावा. ठीक आहे, लिहून घ्या. अजून काय सांगितलं काढायला, ओके ठीक आहे ठीक आहे, काढू काढू. काय सांगितलं अजून, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए डी सी पण काढा सांगितलं ना, काढू आपण, थांबा. ठीक आहे, इथं काढू आपण, इथं काढू. अजून काय काढा सांगितलंय, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन काय काढायचंय, एरिया ऑफ ट्रायंगल ए डी सी, काय हरकत नाही. बघा एरिया ट्रायंगलचा एरिया सूत्र काय असतं, 1/2 इंटू हाईट इंटू बेस, हे
याचं पण काय असणार 1/2 इंटू हाईट इंटू बेस, 1/2 1/2 कॅन्सल. ट्रायंगल ए बी डी मध्ये हाईट कोण असणार ए पी आणि बेस कोण असणार बी डी. ओके, आणि ट्रायंगल ए डी सी मध्ये हाईट कोण घ्यायची ए पीच घ्यायची. ठीक आहे, बेसिक मध्ये जाऊन बघा हाईट ए पी काय घ्यायची सांगितलेलं आहे. ठीक आहे, हाईट कोण असणार ए पी आणि बेस कोण असणार डी सी, बेस कोण असणार डी सी. ठीक आहे, ए पीला ए पी कॅन्सल. बी डीचं माप मी इथं काढलं आहे, किती आलं 9 आणि डी सी त्यांनीच दिलाय 6. ठीक आहे, दोघाला पण 3 ने भाग जातोय, 3 3 9 3 2 6 इथं किती राहिलं 3/2. म्हणजेच एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए डी सी इज इक्वल टू असं उत्तर येईल तुमचं. ठीक आहे, हां, ज्यांना कारण लिहायचं आहे ते कारण पण लिहू शकतात. कारण काय लिहिता, सेम कारण येणार आहे, काय इक्वल आहे, हाईट्स इक्वल आहे, हाईट्स आर इक्वल, हाईट्स आर इक्वल, हेन्स हेन्स एरिया इज प्रोपोर्शनल टू द बेसिस. एरिया इज प्रोपोर्शनल टू द बेसिस लिहून घ्या. काय चालतंय, काय नाही, आधी हे करा किंवा हे करा, काय अडचण नाही. ॲक्च्युली मी पाहिलं नव्हतं त्यामुळं इकडे केलं. तुम्ही लिहित बसा, तोपर्यंत मी पुढची आकृती काढतो. हा क्वेश्चन नंबर 3 ची ओके चला झालं. बघा पुढचा आधी क्वेश्चन वाचण्या अगोदर आपण ही आकृती पूर्णपणे समजून घेऊ. ठीक आहे, तर ही जी आकृती आहे हा जो क्वाड्रिलॅटरल आहे, क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी, चौकोन ए बी सी डी. ठीक आहे,
हा जो आहे ना हा आहे पॅरलेलोग्राम। पॅरलेलोग्राम म्हणजे काय? समांतरभुज चौकोन। ठीक आहे, म्हणजे समांतरभुज चौकोनचं वैशिष्ट्य काय असतं? समांतरभुज म्हणजे पॅरलेलोग्रामचं वैशिष्ट्य काय असतं? पॅरलेलोग्रामचं वैशिष्ट्य असतं की सेगमेंट ए डी आणि सेगमेंट बी सी म्हणजे अपोजिट साईड एकमेकांना कधीच छेदत नाहीत। आणि अजून एक वैशिष्ट्य असतं, ठीक आहे, सेगमेंट ए डी आणि सेगमेंट बी सी मधलं अंतर हे तुम्ही कुठं पण घ्या काय येतं? सेम। काय येतं? सेम। म्हणजे समजा जर सेगमेंट ए पासून, ठीक आहे, सेगमेंट ए पासून जर मी असा एक परपेंडिक्युलर काढला, कळतंय का, आणि त्याचप्रमाणे सेगमेंट सी पासून असा इकडे एक परपेंडिक्युलर काढला, समजा काढला असा, ठीक आहे, आकृतीमध्ये नाही आहे आपण काढला, हिथं नाव दिलं मी आर, हिथं नाव दिलं मी एस, ठीक आहे, तर बघा हा ए आर पण परपेंडिक्युलर आहे, हा एस सी पण परपेंडिक्युलर आहे, आणि हा डी, ठीक आहे, इथं नाव द्या वाय, हा डी वाय पण काय आहे? परपेंडिक्युलर आहे। तर हा पॅरलेलोग्राम असल्यामुळं जेवढं माप ए आरचं आहे तेवढंच माप काय असतं? एस सीचं। तेवढंच माप कोणाचं असतं? डी वायचं। कळते का? तर ए डी आणि बी सी एकमेकाला कधी छेदत नसतात। नावच आहे समांतरभुज। समांतरभुज म्हणजे काय? दोघांमधलं अंतर कुठनं पण घ्या काय असणार? समान। ठीक आहे, हे लक्षात ठेवा। आता आता बघा मी काय करतोय, जर ट्रायंगल ए बी सी हा ट्रायंगल पूर्ण घेतला आणि ट्रायंगल डी बी सी हा ट्रायंगल पूर्ण घेतला, कोणता घेतला मी? एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी। काय घेतलं पहिल्यांदा मी? एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी हा घेतला अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल डी बी सी घेतला, तर ह्याचं उत्तर कसं येईल? 1/2 इंटू हाईट इंटू बेस। ह्याचं पण उत्तर कसं येईल? 1/2 इंटू हाईट इंटू बेस। समजतंय का? 1/2 1/2 काय होईल? कॅन्सल। ट्रायंगल ए बी सीची हाईट कोण असेल बघा? ट्रायंगल ए बी सीची तुम्ही हाईट कोण घेऊ शकता? ए आर पण घेऊ शकता किंवा सी एस पण घेऊ शकता किंवा डी वाय पण घेऊ शकता। इथं आपण काय करू? डी वाय हे काय घेऊ? हाईट इंटू, आणि ट्रायंगल ए बी सीचा बेस कोण असणार? बी सी। समजतंय का? त्याचप्रमाणे ट्रायंगल डी बी सीचा, आता एक मिनटं हा सर, तुम्ही ही पण हाईट घेऊ शकता म्हणला, ही पण हाईट घेऊ शकता म्हणला आणि ही पण हाईट घेऊ शकता असं म्हणला, ह्याचं जर कारण पाहिजे असेल तर तुम्हाला आमच्या बेसिक लेक्चरची सिरीज पाहावी लागेल। ठीक आहे, हां, ट्रायंगल डी बी सीसाठी हाईट कोण घेऊ शकता? सी एस पण घेऊ शकता, ए आर पण घेऊ शकता, डी वाय पण घेऊ शकता। आपण काय करू? डी वाय घेऊ। आणि बी सी म्हणजे बेस कोण असेल? बी सी हा काय असेल? बेस। मग झालं काय बघा, इथं डी वायला डी वाय कॅन्सल, बी सीला बी सी कॅन्सल, मग किती आलं? 1/1। ह्याचा अर्थ काय होतं बघा? ट्रायंगल ए बी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल डी बी सी। जर आपण निरीक्षण केलं तर इथं काय झालं? ॲक्च्युली काय झालं? इथं हाईट आणि बेसेस दोन्ही पण इक्वल आल्यामुळं काय झालं? जेवढा एरिया ट्रायंगल ए बी सीचा असेल तेवढाच एरिया ट्रायंगल डी बी सीचा येणार। आणि हाच क्वेश्चन आहे, हाच क्वेश्चन आहे। क्वेश्चनने काय सांगितलं आहे? क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी, क्वाड्रिलॅटरल ए बी सी डी इज द पॅरलेलोग्राम, ठीक आहे, अँड पॉईंट पी इज एनी पॉईंट ऑन साईड बी सी। ह्याचा काय संबंध नाही बरं का मला? मी तुम्हाला समजासाठी सांगितलं आहे, तुम्ही हाईट कोणती पण घेऊ शकता, ठीक आहे, आणि ते काय म्हणले? देन फाइंड आउट टू पेअर्स म्हणजे दोन जोड्या, टू पेअर्स ऑफ ट्रायंगल विथ इक्वल एरिया, ठीक आहे, मग ह्या आकृतीमध्ये इक्वल एरिया असणाऱ्या दोन ट्रायंगलची जोडी शोधा। मग जर मला इक्वल एरिया पाहिजे असेल, ठीक आहे, दोन्ही पण ट्रायंगलचा एरिया इक्वल पाहिजे असेल तर त्या दोघांची पण हाईट आणि दोघांचा पण बेस कसा लागतो? समान। मग मी आकृतीमध्ये चेक केलं तर ट्रायंगल ए बी सी एक घेतला, ट्रायंगल डी बी सी हा एक घेतला, ठीक आहे, पाया दोघात सेम आहे आणि हाईट पण दोघांची सेम आहे, ठीक आहे, हे माझं उत्तर। समजलं? लिहून घ्या।
तुम्ही लिहून घ्या, त्यावर मी पुढच्या क्वेश्चनची आकृती काढतो हां। मी जे काही डायग्राम केलं त्या ते तुम्ही करू शकता, काय अडचण नाही। तुम्ही खालचं लिहून घ्या, मी पुढच्या क्वेश्चनची डायग्राम काढतो त्यावर। क्वेश्चन नंबर 4 आहे। ठीक आहे, चला लिहून झाला असेल तर या बघा। क्वेश्चन नंबर सॉल्व एक्झाम्पल मधला क्वेश्चन नंबर 4 वाचा। क्वेश्चन नंबर 4 काय दिलाय बघा, इन ऍडजॉइनिंग फिगर इन ट्रायंगल एबीसी, इन ट्रायंगल एबीसी पॉइंट डी इज ऑन साइड ए सी। पॉइंट डी हा कुठं आहे, साइड ए सी वरती आहे। इफ ए सी इज इक्वल टू 16, टोटल ए सी किती आहे माझा 16, टोटल ए सी किती आहे 16। पुढे काय दिलंय, डी सी इज इक्वल टू 9, डी पासून सी पर्यंत किती आहे 9। अजून काय दिलंय, अँड बी पी परपेंडिक्युलर टू ए सी, म्हणजे हा सेगमेंट बी पी ए सी वरती कसा आहे, परपेंडिक्युलर आहे, म्हणजे इथं काय असणार 90 डिग्रीचा अँगल, आणि म्हणजे बी पी माझे काय असणार, हाईट असणार, बी पी माझे काय असणार हाईट। देन फाइंड द फॉलोविंग रेशोज। ठीक आहे, तर आपल्याला त्यांनी 3 ट्रायंगलचा रेशो काढाय सांगितलाय, काढू। ठीक आहे, बघा सगळ्यात पहिल्यांदा काय विचारतोय, टोटल ए सी किती आहे 16 आहे, टोटल ए सी किती आहे 16 आहे। ठीक आहे, डी सी 9 आहे। आता मला काय माहित नाही, फक्त ए डी माहित नाही, आपण ए डी पण काढू। बघा कसा काढायचा, मी काय लिहिते बघा, ए सी इज इक्वल टू ए डी प्लस डी सी। मग टोटल ए सी माझा किती दिला त्यांनी क्वेश्चनमध्ये, दिलाय 16 दिलाय, ए डी माहिती आहे का नाही माहीत, डी सी किती आहे 9, मग हे 16 - 9 होईल, प्लसचं इकडं आलं मायनस झालं, 16 - 9 गेले, शिल्लक किती राहतात, हा 7, 16 - 9 गेले, पहिल्यांदा 6 गेले, परत 3 गेले, बरोबर आहे, किती आला ए डी माझा, ए डी आला 7। ठीक आहे, आता आपण काय करू, पहिलं गणित सोडवू। त्यांनी पहिलं काय काढा सांगितलंय, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी। कोणत्या पण ट्रायंगलचा एरिया काढायचा असलं, सूत्र काय असतं, 1/2 इंटू हाईट इंटू बेस, ह्याचं पण काय असणार 1/2 इंटू हाईट इंटू बेस। 1/2 ला 1/2 कॅन्सल, ट्रायंगल ए बी डी, ए बी डी कुठे बघा, ए बी डी, तर ए बी डी साठी बी पी हे काय असणार हाईट, पुस्तक फिरवून बघा असं। ठीक आहे, बी पी काय असणार हाईट, आणि बेस कोण असणार ए डी, बेस कोण असणार ए डी। ट्रायंगल ए बी सी साठी, ट्रायंगल ए बी सी साठी हाईट कोण असणार ए पीच, हाईट कोण असणार बी पी, सॉरी हाईट कोण असणार बी पी, आणि बेस कोण असणार टोटल ए सी, टोटल ए सी, बी पीला बी पी कॅन्सल। ए डीचं माप आपण इथं काढलंय, ए डी इज इक्वल टू 7, आणि ए सी इज इक्वल टू मला माहिती आहे ऑलरेडी किती आहे 16, तर मग माझं इथं काय निघालं, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन काय निघालं, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सीचं उत्तर मिळालं। ठीक आहे, तुम्ही इथं कारण लिहू शकता वाटलंच, तर काय येणार, हाईट इज इक्वल हेन्स, हेन्स एरिया इज प्रोपोर्शनल, प्रोपोर्शनल
टू बेसिस, ठीक है। दुसरं काय दिलंय, एरिया ऑफ ट्रायंगल बी डी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी, काय दिलंय, एरिया ऑफ ट्रायंगल बी डी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी, लिहा सूत्र, वन अपॉन टू इंटू हाईट इंटू बेस, याला बी काय येणार, वन अपॉन टू इंटू हाईट इंटू बेस, वन अपॉन टूला वन अपॉन टू कॅन्सल, ठीक आहे। ट्रायंगल ए बी सी म्हणजे ट्रायंगल ट्रायंगल बी डी सी, ठीक आहे। ट्रायंगल बी डी सी साठी आकृती अशी करून बघायची, हाईट कोण असणार आहे बी पीच, हाईट कोण असणार बी पीच, आणि बेस कोण असणार डी सी, बेस कोण असणार डी सी। त्याचप्रमाणे ट्रायंगल ए बी सी साठी हाईट कोण असणार बी पीच, हाईट कोण असणार बी पीच, आणि पूर्ण ए बी साठी बेस कोण असणार ए सी, बेस कोण असणार ए सी। आता बघा, बी पीला बी पी कॅन्सल, डी सी किती आहे नाईन, ए सी किती आहे टोटल सोळा, ए सी किती आहे सोळा, ह्याचा अर्थ मग एरिया ऑफ ट्रायंगल बी डी सी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल ए बी सी, ह्यांचं उत्तर काय येणार नाईन अपॉन सिक्सटीन, ठीक आहे। हे तर तुमचं येईल उत्तर, परत हे तुमचं हायस येईल इथं, रिझन हायस येईल, हाईट इज इक्वल हेन्स एरिया इज प्रपोर्शनल टू द बेसेस, ठीक आहे। आता मी काय करतो, मला पलीकडे जागा शिल्लक नाही आहे, ठीक आहे, मला पलीकडे जागा शिल्लक नाही आहे, हे मी रब करतोय, ठीक आहे। आणि तिसरा क्वेश्चन काय दिला माझा त्यांनी, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी, तिसरं काय दिले मला, तिसरं काय दिले, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल बी डी सी, लिहा सूत्र, वन अपॉन टू इंटू हाईट इंटू बेस, वन अपॉन टू इंटू हाईट इंटू बेस, वन अपॉन टूला वन अपॉन टू कॅन्सल, ट्रायंगल ए बी डी ची हाईट कोण आहे बी पी, आणि ट्रायंगल ए बी डी चा बेस कोण आहे ए डी, ठीक आहे। ट्रायंगल बी डी सी ची हाईट कोण आहे बी डी सी ची हाईट, हाईट बी पीच आहे आपली, आणि बेस कोण आहे डी सी, बी पीला बी पी कॅन्सल, ए डी, ए डी माझा किती आहे बघा, ए डी किती काढला आपण मगाशी, किती आपला ए डी, ए डी आपण सात काढला आहे, आणि डी सी किती आहे माझा नऊ, इथं पण उत्तर काय आलं माझं, उत्तर काय आलं, एरिया ऑफ ट्रायंगल ए बी डी अपॉन एरिया ऑफ ट्रायंगल बी डी सी इज इक्वल टू किती आलं सेवन अपॉन नाईन, आणि इथं तुमचं रिझन येईल हाय असा, ते रिझन जे आहे तेच रिझन इथं येईल। तुम्ही असं नाही करायचं, तुम्ही रिझन लिहायचं प्रॉपर, काय लिहायचं, हाईट इज इक्वल हेन्स एरिया इज प्रोपोर्शनल टू द बेसेस, ठीक आहे, लिहून घ्या। हां ऐका मुलांनो, इथं काही मुलांचा डाऊट आहे, ठीक आहे। सर पुस्तकात दिल्याप्रमाणे आम्ही जर डायरेक्ट केलं तर चालतंय का, हो चालतंय, काही हरकत नाही, पण मी काय म्हणतोय, जी मुलं ॲव्हरेज आहेत, ठीक आहे, किंवा ज्यांना पटपट समजत नाही, ठीक आहे, त्यांनी जर ह्या प्रॉपर वेनं गेलं, हा बेसिक टॉपिक आहे, पुढं प्रत्येक वेळेस तुम्हाला आकृती बघून उत्तरं काढावी लागणार आहेत, थिअरम सिद्ध करावे लागणार आहेत, मग आत्ताच तुम्ही काय करा, थोडं प्रॉपर वेनं जावा, थोडी रायटिंग प्रॅक्टिस करा, ठीक आहे, जेणेकरून पुढे अडचण येणार नाही, ठीक आहे। आणि ज्यांना ज्यांना आमचे लेक्चर आवडत असतील, असेच लेक्चर पाहत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा, ठीक आहे, धन्यवाद।